कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। चिपळूणमध्ये हत्येची एक थरारक घटना समोर आली आहे। चिपळूण शहरातील धामणवणे गावात एका घरामध्ये वृद्ध शिक्षिकेचा मृतदेह विवस्थ अवस्थेत आढळलाय। आज सकाळी उघडकीस आलेल्या एका थरारक घटनेनं परिसर हादरून गेलाय। एका 68 वर्षीय महिलेचा अज्ञात व्यक्तींनी हातपाय बांधून निर्गुण खून केल्याची धक्कादायक घटना घडली। या घटनेनं चिपळूण शहरामध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय। या महिलेच्या अंगावर अनेक जखमा असून पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे। विशेष म्हणजे घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची हार्ड डिस्क देखील गायब करण्यात आली आहे। त्यामुळे मारेकरांनी कट रचून पद्धतशीरपणे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचं उघड झालंय। या हत्याकांडामुळे चिपळूणमध्ये खळबळ उडाली आहे। खून झालेल्या महिलेचं नाव वर्षा जोशी, वय 68 असं असून ते एकट्याच घरात राहत होत्या। सकाळी काही शेजाऱ्यांनी दरवाजा उघडून पाहिलं असता त्यांना तिचा मृतदेह सापडला। हातपाय घट्ट बांधलेले होते आणि शरीरावर गंभीर जखमांचे निशाण होते। खून करण्यापूर्वी महिलेनं प्रतिकार केला असावा अशी शक्यता व्यक्त केली जाते। घटनेची माहिती मिळताच चिपळूण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली। वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील घटनास्थळाची पाहणी केली असून पंचनाम्याचं काम सुरू आहे। मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला असून पोलीस सूत्रांनुसार हा खून चोरीच्या उद्देशाने झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय। आणि या बातमी संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी निसार शेख। आपल्यासोबत आपले चिपळूणचे प्रतिनिधी निसार शेख जोडले गेलेले आहेत। निसार, मन सुन्न करणारी आणि अतिशय धक्कादायक बातमी चिपळूणमध्ये घडलेली आहे। एका महिलेची हत्या झालेली आहे। बातमी संदर्भातले काय सविस्तर आणि ताजे अपडेट कळत आहेत निसार? त्याच्यात आपण पाहिलं तर आज सकाळी चिपळूण तालुक्यात धामणवणे गावामध्ये जवळपास 68 वर्षीय महिलेचा अज्ञात व्यक्तीने हातपाय बांधून निर्गुण खून केल्याची धक्कादायक घटना घडली। या घटनेने चिपळूण परिसराने पूर्णपणे भीतीचे आणि संतापाचे वातावरण निर्माण झालेलं आहे। ह्या महिलेचं नाव वर्षा जोशी असून वय वर्ष 68 आहे आणि ती घरामध्ये एकटीच राहत होती। आणि आपण जर पाहिलं तर आज सकाळी शेजाऱ्यांनी दरवाजा उघडून पाहिला असता तिचा मृतदेह सापडला आणि ते हातपाय घट्ट बांधण्यात आले होते आणि तिच्या शरीरावरती खुणा होत्या, जखमा होत्या। जवळपास हा खून करण्यात आला असल्याचं निष्पन्न झालेलं आहे। आणि घटनेची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी गेले, त्यांनी पाहणी केली, पण त्यांचा पंचनामा सुरू केला। खरोखर ही जी घटना आहे ती खूप निंदनीय आहे आणि एकत्रित मनाला वेदना देणारी घटना आहे। त्यामुळे चिपळूणमध्ये भीतीचं वातावरण आणि संतापाची लाट पसरली आहे। पोलीस आपल्या पद्धतीने तपास सुरू आहे। शांततेला प्रचार करण्यात आलेला आहे कारण ही महिला फक्त एकटीच घरामध्ये राहत होती। आता हा खून नेमका का करण्यात आला, ह्यामागचे नेमकं कारण काय, ह्यावर पोलीस तपास सुरू आहे। तेजस, अगदी निसार, प्राथमिक कारण ह्या हत्येमागचं आपल्या समोर येते ते म्हणजे चोरीसाठी ही हत्या केली असावी असं प्राथमिक निष्कर्ष समोर आलेले आहेत। प्राथमिक तपासामध्ये पोलिसांकडून काही माहिती मिळतीये का? पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा खून जो आहे तो चोरीच्या उद्देशाने झाला असा प्राथमिक अंदाज व्यक्त होते तेजस। तर आपण जर बघतो या ठिकाणी महिला जी आहे ती एकटीच घरामध्ये राहत होती। दुसरी गोष्ट, तिचे हातपाय पूर्णपणे बांधण्यात आले, त्यावरती तिच्या शरीरावरती जखमा होत्या, खुणा होत्या। त्याच्यामुळे तिला पूर्णपणे तिच्यावरती जो हल्ला करण्यात आला। आणि दुसरी गोष्ट, ही महिला एकटीच राहत असल्यामुळे तिचा गैरफायदा घेऊन सुरुवातीला तिच्यावरती अत्याचार करण्यात आला असावेत। कारण तिने प्रतिकार केल्यानंतर तिच्यावरती जे जखमा दिसून येत आहेत त्याच्यामुळे एकंदरीत हा जो प्रकार जो आहे तो चोरी संदर्भात घडला असावा, कारण चोरीच्या उद्देशाने खून झाला असावा। निसार, हत्या तर झालेली आहे, मात्र अजून एक या सगळ्या हत्यामागचं एक कारण समोर येतंय किंवा मग एक वेगळं रूप समोर येतोय, ते म्हणजे नग्न अवस्थेत हा मृतदेह आढळलेला आहे। यावरून ह्या हत्येमागची दाहकता खूप जास्त आहे आणि त्यामुळं हा संताप आज चिपळूणमध्ये पाहायला मिळतोय। अनेक वेळा आपण हत्या पाहतो, खुनाची प्रकरणं पाहतो, मात्र अशा पद्धतीनं फार क्वचित अशा हत्या किंवा घटना घडतात। मात्र चिपळूणमध्ये अशा एका महिलेची हत्या झाली आहे जिचं नग्न अवस्थेत मृतदेह आढळलाय निसार। एकंदरीत आपण पाहिलं हा खून जो आहे ना तो चोरीच्या उद्देशाने झाला असावा, कारण काय एकंदर आपण प्राथमिक अंदाज व्यक्त होतो आणि व्यवस्थित करून एकंदरीत तिच्यावरती खून करण्यात आलाय। त्यामुळे संतापाची लाट जी आहे ती पसरली आहे आणि एकंदरीत जो काही प्रकार घडलाय त्याच्यात तो पूर्णपणे एकदम निंदनीय आहे। कारण आपण जर पाहिलं तर ही व्यवस्थित आतापर्यंत ज्या हत्या घडलेल्या आहेत, आतापर्यंत जे खून झाले यामध्ये असं कधी प्रकार घडला नव्हता, ते प्रकार चिपळूणमध्ये घडलाय। चिपळूणमध्ये संतापाची लाट पसरली। आणि दुसरी गोष्ट पाहिलं तर काही दिवसापूर्वी घडलेली आत्महत्या, त्यानंतर आता घडलेला ही खून, त्यामुळे चिपळूण सिटी आता कायम सिटी होती की काय असा प्रश्न सुद्धा उपस्थित झालेला आहे। मात्र ही जी हत्या आहे ही एकंदरीत हत्या का करण्यात आली, ह्या मागचं नेमकं कारण काय, त्यामध्ये कोणती धागेदोरे आहेत का,
तर याबाबत अजून स्पष्ट झालं नसलं तरी पोलीस त्याबाबत तपास करतात. तेजस. अगदी धन्यवाद निसार. ह्या हत्येमागचं एक प्रमुख कारण समोर आलेलं आहे ते म्हणजे चोरीच्या प्रकरणामुळं ही हत्या झालेली आहे. मात्र पोलिसांच्या तपासामध्ये नेमकी अजून काही कारणं आहेत ते देखील समोर येतील. धन्यवाद निसार, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील आणि अपडेट वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेऊ. मात्र प्रत्यक्षात हत्या कुणी आणि का केली यामागे आणखी कोणते धागेदोरे आहेत का हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पोलीस तपासांच्या सूत्रानुसार काही संशयित व्यक्तींवरती लक्ष केंद्रित करण्यात आलेलं असून या खुनामागचं गुंतागुंतीचं रहस्य उलगडण्यासाठी तपास अधिक वेगानं सुरू आहे. निसार शेखसह तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.